माझ्या विधानसभेतील सर्व लहान थोर वृद्ध तसंच मुंबई शहरातील महाराष्ट्रातील सर्व जनतेला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं आयुष्य हे दीर्घायुष्य हो, तुम्हाला सुखसमृद्धी आनंद आणि आरोग्यदायी जीवन मिळो अशी ईश्वरचरणी गणपती रायाकडे प्रार्थना करतो. दिवाळी माझी ही तीन तऱ्हेची असते, प्रामुख्याने मंगल पहाट म्हणून असते. हे गेले 30 वर्ष मी करतो आहे आणि त्याचबरोबर मी आदिवासी लोकांबरोबर दिवाळी हे करतो, सेलिब्रेट करतो. त्याच पद्धतीने अंध अपंग जेवढे माझ्या एरियामध्ये असतील त्यांना आम्ही सकाळी 6 वाजताच उठवून घेऊन येतो. तर पहिली दिवाळी अंध अपंग आदिवासी, दुसरी दिवाळी माझे सर्व कार्यकर्ते मुख्य असतात त्यांच्याबरोबर, आणि ही चौथी जी आहेत म्हणजे चौथी म्हटलं की तिसरी कार्यकर्ते, तर जनरल गटप्रमुखाप्रमाणे ते किंवा प्रमाणे कार्यकर्ते जेवढे असतील किंवा मुख्य प्रवाहामध्ये जेवढे असतील, सिनियर आमचे शिवसैनिक असतील, सिनियर नागरिक असतील, तर यांच्याबरोबर दिवाळी असते. ही आता चालू आहे, आपण पाहता. आणि अशी दिवाळी घरोघरी असणं, माझ्या विभागात असणं हे माझं भाग्य समजतो, कारण सुख घेताना सुख वाटायला देखील शिकलं पाहिजे आणि त्या पद्धतीने प्रत्येकाच्या घरामध्ये हा आनंद राहिला पाहिजे. त्यामुळे तेजोमय दिवाळी, सुखमय दिवाळी, आरोग्यदायी दिवाळी या माझ्या विभागातील सर्व नागरिकांना, मुंबईच्या जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला हो मिळो अशा प्रकारच्या शुभेच्छा. गणरायाकडे प्रार्थना करतो की त्यांना, आणि देवाकडे प्रार्थना करतो, गणरायाकडे प्रार्थना करतो की त्यांना सुखसमृद्धी आणि आनंददायी जीवन मिळो अशा प्रकारची प्रार्थना करतो. धन्यवाद.